वेलकम टू प्रणालीज किचन। आज आपण बघणार आहोत आंबोळीची रेसिपी आणि त्याच्यासाठी मी हे साहित्य घेतलेलं आहे। एक बोल भरून मी उडीद डाळ घेतलेली आहे, 2 बोल भरून मी तांदूळ घेतलेले आहेत, चवीसाठी मीठ आहे आणि तेल घेतलेलं आहे मी, आणि हे 450 ml पाणी आहे। आपण आता हे सर्व साहित्य एका बोल मध्ये घेऊन आपण ते रात्रभर भिजत ठेवणार आहोत। ही डाळ आणि तांदूळ आपण रात्रभर भिजून ठेवलं होतं। आता आपण ते छान मिक्सर मध्ये बारीक करून घेऊया। आता आपण हे सर्व याच्यामध्ये टाकूया। हे थोडं थोडं करून वाटून घ्यायचं आहे। आता आपण याच्यात थोडं मीठ टाकूया चवीप्रमाणे। मी हाफ टीस्पून मीठ टाकलेलं आहे आणि आपल्याला हे जास्त बारीक करायचं नाहीये, थोडं थिक ठेवायचं आहे। आपण आता ते थोडं त्याचा थिकनेस किती झालाय तो चेक करूया। आपल्याला हे अति पातळी करायचं ना, आपल्याला थोडं वाटावं लागेल अजून। आता आपण हे एका मोठ्या बाउल मध्ये काढून घेऊया। आपलं हे असं छान थिक झालेलं आहे, आपण जास्त पातळ केलेलं नाहीये। ज्याप्रमाणे आपण डोसा करताना बारीक करून घेतो त्याप्रमाणे आपण हे करायचं। आपण हे जास्त पातळ आणि जास्त जाडही ठेवलेलं नाहीये। आपण आता त्याच्या आंबोळ्या पॅन वर टाकून घेऊ। पॅनला आता थोडं मी हे तेल लावून घेते, म्हणजे त्या खाली चिटकणार नाही। आपण आता ही आंबोळी अशी एक एक टाकून घ्यायची। ही आपण डोशासारखी पसरवायची नाहीये, कारण की ही थोडी थिक असते। आपण आता याच्यावर हे झाकण ठेवून देऊया। आता आपण चेक करून घेऊया आपली आंबोळी छान फ्राय झालेली आहे। आपण आता वरून थोडंसं तेल लावून ती टर्न करून घेऊया। आपली आता ही एक आंबोळी छान तयार झालेली आहे आणि ती शिजलेली छान आहे। आपण आता काढून घेऊया प्लेट मध्ये आणि आपण दुसरी टाकूया। आंबोळी ही मटणा बरोबर, चिकन बरोबर आणि चटणी बरोबर खूप सुंदर लागते। आंबोळी एकदा टाकल्यानंतर तिला आपण पसरवायची नाहीये डोशासारखी, ती अशीच ठेवायची आहे। तुम्हाला जेवढ्या मोठ्या हव्या तेवढ्या तुम्ही मोठ्या करून घ्या, आणि पीठ टाकल्यानंतर ती स्वतःच पसरते। आता आपण याच्यावर 1-2 मिनिट झाकण ठेवून देऊया। आता आपण ही आंबोळी छान टर्न करून घेऊया। हे बघा आपली आंबोळी छान शिजलेली आहे। आता ही आपली आंबोळी रेडी आहे। आपण ही सर्विंग प्लेट मध्ये काढून घेऊया।
आंबोळी ही काळ्या वाटाण्याच्या रस्स्याबरोबर, चिकन किंवा मटणाचं सुकं बनवायचं त्याच्याबरोबर किंवा हिरव्या चटणी बरोबर ही खूप छान लागते। तुम्ही ही नक्की ट्राय करा आणि मला तुमची रेसिपी शेअर करा। थँक यू सो मच।